नमस्कार, मी मधुरिया फूड चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे। हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मजेत ना? असेच आनंदी राहा, मजेत राहा आणि स्वस्त राहा। तर चला, आज मी तुमच्यासाठी झटपट फ्लावर बटाट्याची भाजी घेऊन आलेली आहे, अगदी हॉटेलसारखी झणझणीत। तर त्यासाठी मी फ्लावर छोटे पाव किलो फ्लावर आहे आणि छोटे छोटे 2 बटाटे कापून ठेवलेले आहेत पाण्यामध्ये। आणि आता हे आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत। गॅसवर गरम पाणी टाकत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 5 मिनिटासाठी आपल्याला हे गरम पाण्यामध्ये टाकायचे। थोडंसं आपण आता मीठ टाकणार आहोत। अगदी 2 मिनिटं ह्याला आपण उकळून घेणार आहोत। तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य दाखवते। हे मी वाटण्यासाठी घेतलेलं आहे छोटा कांदा रफली चॉप केलेला आहे। 2 टमाटे छोटे छोटे, ते पण रफली चॉप केलेले आहेत। 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडी कढीपत्ता, कोथिंबीर, 2 हिरवी मिरची आणि हे अद्रकचे छोटे छोटे अर्धा इंच आलं आहे। आणि सुक्या मसाल्यामध्ये मी मीठ, हिंग, धने पावडर, हळद, हे घरगुती मसाला, हा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, आणि फोडणीसाठी ड्राय आणि जिरा आहे, आणि हे वरून टाकण्यासाठी कसुरी मेथी, हे आपल्याला एवढे लागणार आहे। तर हे फ्लावर उकडून होतोय तोपर्यंत आपण वाटप करून घेऊया। तर हे आपले 2 मिनिटं उकडून झालेले आहे, आता आपण ह्याला गाळून घेऊया। गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं तेल, तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हे आपण तळून घेणार आहोत। फ्लावर आणि बटाटा जरा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं। आपल्याला हॉटेलसारखी रेसिपी बनायची आहे ना, त्याच्यामध्ये या सगळ्या स्टेप आपल्याला कराव्या लागते। आपण गरम पाण्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता मीठ नाही टाकलं ना तरी चालणार आहे। तर आपला चांगला कलर चेंज झालेला आहे आणि बटाटा आणि फ्लावर आपला चांगला तळून झालेला आहे। तर आपण ह्याला काढून घेऊया बाहेर। आता ह्याच तेलामध्ये मोहरी तडतडली की जिरे टाकूया, जिरं,
सगळे सुके मसाले. आपण वाटून घेतलेलं वाटप टाकूया. हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तळलेले फ्लावर टाकणार आहोत. आता आपल्याला तळल्यामुळे आणि उकळल्यामुळे 70% फ्लावर आणि बटाटा आपला शिजलेला आहे. आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही आहे. तर हे आपल्याला सुक्कं करायचं असेल तर आपल्याला पाणी टाकायची गरज नाही आहे. आणि थोडंसं आपल्याला ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाणी टाकू शकतो आपण. तर मला थोडी ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी थोडं पाणी टाकणार आहे. मिक्सरचं ते धुवून झालेलं आहे ते पाणी टाकूया. आता अगदी 20% फक्त शिजायचं बाकी आहे. आपण झाकण ठेवणार आहोत. त्याच्यावर पाणी गॅस बारीक करून एक 5 ते 7 मिनटं पण शिजून घेणार. तर आपला बटाटा शिजला आहे का बघूया. बटाटा शिजलेला आहे. जो फ्लावरही शिजला असेल. आता ह्या स्टेपला आपल्याला कसुरी मेथी थोडीशी चोळून टाकणार आहोत. दोन मिनटं फक्त झाकून ठेवायचं. आपली खाण्यासाठी भाजी तयार. तर आपला बटाटा शिजला आहे का बघूया. बटाटा शिजलेला आहे. जो फ्लावरही शिजला असेल. आता ह्या स्टेपला आपल्याला कसुरी मेथी थोडीशी चोळून टाकणार आहोत. दोन मिनटं फक्त झाकून ठेवायचं. आपली खाण्यासाठी भाजी तयार. चला तर मैत्रिणींनो, आपली फ्लावर बटाट्याची हॉटेल स्टाईल भाजी तयार. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, आवडलीच असणार तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.